एक ठिकाणी बघा सणवार साजरा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. तर आमच्याकडे जन्माष्टमीला म्हणजे कोकणामध्ये या शेवग्याच्या पानांची भाजी केली जाते आणि ती आवर्जून केली जाते. आणि या दिवशी या भाजीची चव विचारू नका, एकदम भारी लागते, खूप छान लागते. तर नैवेद्याचं जे पान केलं जातं तर त्या पानामध्ये ह्या पानांची जी भाजी आहे ती अगदी आवर्जून सगळ्या घरोघरी अगदी केली जाते. तर मी आता पुण्यामध्ये राहते, तर अगदी इझिली मला ही भाजी इथं मिळालेली नाही आहे, कारण बाहेर तर कोण इथं करतही नाही आणि बाहेर बाजारामध्येही विकतही मिळत नाही. पण आमच्या शेजारी एक शेत होतं, तर तिथं ही शेवग्याची झाडं होती. तर तिथं मी स्पेशली जाऊन ही पानं काढून आणलेली आहेत. तर पानं आणताना ही बघा पुढची जी जास्त हिरवट आहेत किंवा लाईट हिरवट आहेत, पोपटीसर रंगाची आहे, तर तीच पानं आपल्याला आणायची आहेत आणि ती अशी साफ करून घ्यायची आहे. हे बघा, एका पानाला भरपूर अशी पानं अशी छोटे छोटे चिकटलेले असतात, तर ती सगळी आपल्याला सेपरेट करून घ्यायची आहेत. म्हणजे कोवळी पानं इथं आपल्याला वापरायची आहेत. तरच ही जी भाजी आहे ना ती खूप छान चवीला तयार होते. तर जी झाड असतं तर त्याची जी पुढच्या बाजू असतात ना तिथं ही कोवळी पानं भरपूर असतात. तर तशीच निवडून आणायची आहेत आणि ती आपल्याला इथं अशी साफ करून घ्यायची आहे. हे बघा, ही भाजी जी आहे ती फार पौष्टिक आहे. बऱ्याच आजारांमध्ये ही भाजी खाल्ली जाते. जर तुम्हाला डायबिटीस असेल किंवा तुम्हाला बीपीचा त्रास असेल किंवा तुम्हाला कोलेस्ट्रॉल असेल, तर अशा बऱ्याचशा आजारांवर ही भाजी जी आहे ती अगदी बहुगुणी आहे. वेट लॉससाठी सुद्धा ही भाजी फार छान आहे. तर सगळी भाजी मी साफ करून घेतली आणि आता मी ही स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, म्हणजे ह्याच्यावर कुठे थोडीशी धूळ किंवा माती चिकटलेली असेल तर ती सगळी निघून जाईल. तर ही जी भाजी आहे ती बनवायला एकदम सोपी आहे, पण ही निवडणं, ती चिरणं, ही सगळी जी प्रोसिजर आहे त्याला मात्र थोडा वेळ लागतो. तर ही जी भाजी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ह्या पानांचं वैशिष्ट्य असं की याला पाणी वगैरे चिटकत नाही, त्यामुळे जास्त धुण्याची गरज नाही आहे. एकदा जरी तुम्ही ही स्वच्छ अगदी पाण्यामध्ये धुवून घेतली तरी ही भाजी एकदम स्वच्छ निघते. ही बघा, मस्त अशी मी चोळून घेतलेल्या पानांना बघा कुठंही पाणी चिटकत नाही आहे. तर ही अशी स्वच्छ अशी चोळून मी ही भाजी धुवून घेतलेली आहे. हे बघा, आमच्याकडे जन्माष्टमीच्या वेळी ही भाजी केली जाते. एरवीही तुम्ही ही भाजी या सीझनमध्ये म्हणजे श्रावणामध्ये करून खाऊ शकता. खूप पौष्टिक आहे, बहुगुणी आहे आणि पोट वगैरे साफ करणारी आहे. तर ही भाजी जी आहे ती स्वच्छ मी धुवून घेतली आणि ती खाली मी निथळत ठेवली. हे बघा, आणि आता ही मी चिरून घेणार आहे. त्याच्यासाठी मी ओटा व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे. हे बघा, आणि आता ही जी भाजी आहे ती चिरणं पण एक कसबीचं काम आहे. तर छोटी छोटी पानं असतात, त्यामुळे ती मुठीमध्ये एकदम घट्ट धरून घ्यायची आणि नंतर ही बारीक अशी चिरायची. आपल्याला जेवढी तुम्हाला शक्य असेल तेवढी तुम्ही ही भाजी बारीक चिरायची आहे. तर पकडताना मुठीमध्ये अशी घट्ट पकडायची, कारण छोटे छोटे पानं अशी इकडं तिकडे निघून जातात. तर ती सगळी आपल्याला एकत्र करून घ्यायची आहेत. छान घट्ट मुठीमध्ये पकडायची आहेत आणि जेवढी शक्य होत असेल तेवढी आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा, ह्याच्यासाठी चिरण्यासाठी जो तुम्ही सुरी किंवा चाकू वापरत असाल तर तो धारदार घ्या, म्हणजेच ही मस्त अशी बारीक अशी भाजी चिरून आपल्याला मिळणार आहे. तर हे बघा, मस्त अशी बारीक भाजी मी चिरलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही जेवढी बारीक चिराल ना तेवढी ही भाजी मस्त होते. तर सगळी भाजी माझी बारीक चिरून झालेली आहे, ती आता मी एकत्र करून घेते. ह्या चिरण्यापर्यंतच्याच प्रोसिजरला थोडा वेळ लागतो ह्या भाजीला. बाकी भाजी बनवायला एकदम सोपी आहे. तर चला आता भाजी बनवायला घेऊया. आता प्रत्येक ठिकाणी ही भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे. आमच्या कोकणामध्ये जशी भाजी बनवली जाते पारंपरिक पद्धतीमध्ये, जी मी अगदी लहानपणापासून बघत आलेली आहे, त्याच प्रोसिजरने मी ही भाजी बनवलेली आहे. तर पॅन गरम करून घेतलेला आहे, 2 चमचे तेल घातलेला आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये भरपूर असा कांदा घातलेला आहे. तर इथं 3 मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, म्हणजे भाजी मस्त अशी रुचकर होते. आणि आपल्याला आता हा जो कांदा आहे तो परतवून घ्यायचा आहे. हलका मऊ पडेपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे तो परतवून घ्यायचा आहे. आणि कांद्यासोबत मी तर ह्या 5 तिखट लाल सुक्या मिरच्या इथं वापरलेल्या आहेत. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीमध्ये सुक्या लाल मिरच्याच वापरल्या जायच्या. सुक्या मिरच्या नसतील, लाल सुक्या मिरच्या नसतील तर तुम्ही इथे हिरवी मिरची वापरली तरी चालेल.
आणि आता हा जो कांदा आहे तो मी परतवून घेतलेला आहे. खूप एकदम तांबूस कांदा करायचा नाही आहे, हलका मऊ पडेपर्यंत, म्हणजे अगदी 1-2 मिनटासाठी हा कांदा जो आहे तो परतवून घ्यायचा आहे. तो थोडासा मऊ पडेल. हे बघा, कांदा मी परतवून घेतलेला आहे हलका मऊ पडेपर्यंत. आणि आता याच्यामध्ये ही बारीक चिरलेली भाजी घालायची आहे. तर भाजी करण्याची पद्धत एकदम सोपी आहे, पण ही भाजी मात्र खूप चवीला लागते, खूप रुचकर लागते आणि जन्माष्टमीच्या दिवशी तर खूपच छान. तर चवीप्रमाणे मी इथं मीठ घातलेलं आहे. मीठ मी आधीच घालून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काय होईल की पानांमधला जो त्याचा आतमधचा जो अर्क आहे तो निघेल आणि आपली एक मस्त चवदार मस्त अशी भाजी तयार होईल. पानांना पाणी पण छान सुटेल आणि त्या वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवता येईल. तर मीठ मी घालून घेतलेलं आहे, पण ही पालेभाजी आहे त्यामुळे इथं खूप जास्त मीठ घालू नका. तर थोडंसं बेताचंच आपल्याला मीठ इथं घालायचं आहे, कारण पालेभाजी ज्या असतात त्यानंतर एकदम कमी क्वांटिटीमध्ये होतात, त्यामुळे मग मीठ ते जास्त झालं तर त्या भाजी आपली खारट होऊ शकते. तर मीठ घातल्यानंतर ही भाजी जी आहे ती मस्त अशी मिक्स करून घेतली मी आणि मंद गॅस फ्लेमवर मी याला झाकण ठेवून एक 5 मिनटाची वाफ दिलेली आहे. हे बघा, वाफ देताना मग त्या गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची आहे. आणि बघा मस्त अशी 5 मिनटाची छान अगदी वाफ आलेली आहे मिठामुळे. बघा भाजीला पाणी पण छान सुटलेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. कुठलंही एक्स्ट्रा पाणी याच्यामध्ये वापरायचं नाही आहे. हे बघा, एक 5 मिनटाची वाफ देऊन झाल्यानंतर पुन्हा मी ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. भाजी मिक्स करणं फार महत्त्वाचं आहे, म्हणजे जी खालची भाजी आहे ती वरती येईल, वरची भाजी खाली जाईल. नंतर मग याच्यामध्ये मी पाऊण वाटी हे ओलं खोबरं वापरलेलं आहे. तर ओला खोबऱ्यामुळे ह्या भाजीची चव आहे ती अजून वाढते आणि खोबरं घातल्यानंतर मी पुन्हा ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे. हे बघा, भाजी शिजवताना कधीही गॅस तुम्ही फुल फ्लेम ठेवू नका. एक स्लो गॅस फ्लेमवरच आपल्याला ही पूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. तर खोबरं मी छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान अगदी अशी भाजी इथं दिसत आहे. तर इथं ओलंच खोबरं वापरायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळेच ह्या भाजीची चव छान येते. आणि खोबरं घालून घेतल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यावर मी झाकण ठेवून फक्त 1 मिनटाची वाफ दिलेली आहे. हे बघा, म्हणजे खोबरं पण भाजीमध्ये मस्त असं मिक्स होईल. हे बघा, तर मस्त अशी भाजीला 1 मिनटाची वाफ दिल्यानंतर मी भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेली आहे. आणि ही बघा मस्त अशी आपली जी शेवग्याच्या शेंगांची शेवग्याच्या पानांची जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. अत्यंत बहुगुणी अशी भाजी आहे, खूप पौष्टिक आहे, खूप हेल्दी आहे ही भाजी. नक्की आवर्जून करा आणि खा. तब्येतीसाठी अतिउत्तम. सगळे भाजी ही खाऊ शकतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर गॅस बंद केल्यानंतरसुद्धा मी ह्याचं झाकण लगेच काढलेलं नाही आहे. 5 मिनटं तसंच ठेवून दिलेलं आहे आणि त्याच वाफेवर पुन्हा ही भाजी खूप अजून छान शिजते. त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर लगेच भाजी वाढायला जाऊ नका. जे झाकण आहे तर ते भाजीवरचं तसंच ठेवा, म्हणजे भाजी जी आहे ती अजून आपली छान शिजते आणि चवीला मग अजून छान होते. तर माझी ही भाजी करून झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी आपली भाजी झालेली आहे, परफेक्ट. जन्माष्टमीच्या दिवशी ह्या भाजीची चव आहे ती अजून वाढलेली असते, का कोण जाणे, मला माहीत नाही, पण खूप अजून रुचकर लागते. ही देवाचीच कृपा आहे, ही श्रीकृष्णाचीच कृपा आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त अशी छान अशी आपली भाजी तयार झालेली. बारीक चिरल्यामुळे बघा भाजी एकदम मस्त दिसत आहे. तर लाल सुक्या मिरच्या वापरल्यामुळे ही भाजी अजून खूप छान दिसते आणि चवीला पण छान होते. तर तुमच्याकडे लाल सुक्या मिरच्या असतील आणि ते तिखटच वापरा. बेडगी किंवा काश्मीरी मिरची इथं वापरू नका. ज्या तिखट असतात ना त्याच मिरच्या इथं वापरा आणि ही भाजी बनवा. बघा किती मस्त अशी छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे, पौष्टिक अशी. तर तुम्हाला जर शेवग्याची कोवळी पानं भेटली तर आवर्जून ही भाजी करा आणि खा. तब्येतीसाठी खूप उत्तम आहे आणि एकदम फ्रीमध्ये मिळणारी ही भाजी आहे, पण खूप बहुगुणी अशी भाजी आहे. तर ही अशी मस्त अशी मी ही भाजी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केलेली होती. आणि आता मी जन्माष्टमीसाठी जो आमच्याकडे नैवेद्य करतात तर त्याच्यासाठी मी इथं भिडं जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यावर मी आता आंबोळी काढून घेणार आहे. तर आमच्याकडे कोकणामध्ये अष्टमीसाठी नैवेद्यासाठी आंबोळी केली जाते. ही शेगलाच्या पानांची म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी केली जाते आणि एखादी उसळ म्हणजे किंवा काळ्या वाटण्याची किंवा हिरव्या वाटण्याची उसळ केली जाते.
ही जी आंबोळी आहे ती फक्त उडीद डाळ आणि तांदूळ एवढ्या 2 जिन्नसापासूनच केली जाते. याच्यामध्ये अजून कुठलंही मेथी, चणा डाळ किंवा पोहे असं काहीही वापरलं जात नाही. तर मी माझी कृष्णाची जी पूजा आहे ती करून घेतलेली होती. ही बघा, मी घरगुती पद्धतीमध्ये छोटीशी माझी पूजा करून घेतली आणि हा माझा जो नैवेद्य आहे, म्हणजे शेगलाच्या पानांची भाजी, गुळचून, आंबोळी आणि मी हिरव्या वाटाण्याची उसळ केलेली, तो नैवेद्य मी देवाला दाखवलेला आहे, श्रीकृष्णाला दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. शेगलाच्या पानांची भाजी कशी वाटली ती पण नक्की सांगा. धन्यवाद.